नमस्कार, माझ्या किचन मध्ये तुमचे स्वागत आहे. मी मंगल. मी तुम्हाला आज दाखवत आहे गुलाबजामुनची रेसिपी. तर रेसिपीसाठी लागणारे साहित्य: जामुन बनवण्यासाठी तुम्हाला लागणार आहे अर्धा किलो खवा, 2 वाट्या साखर, अर्धी वाटी मैदा, गार्निशिंग साठी पिस्त्याचे काप, वेलची पूड आणि केशर. तर मी पाक बनवायला सुरुवात करत आहे. 2 वाट्या पाण्यामध्ये मी 2 वाट्या साखर टाकणार आहे. साधारणतः ही साखर अर्धा किलो आहे. मी ह्या खव्याला मॅश करून घेत आहे. व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आणि नंतर मी ह्याच्यात मैदा मिक्स करणार आहे. ह्याला मी अगोदरच मॅश करून ठेवलेलं होतं. मी आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी मैदा घालणार आहे. ह्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं. खव्याचा मी असे एकजीव मैदा करून घेतलेला आहे आणि असा गोळा बनवलेला आहे. तर मी इथे छोटासा गोळा घेते, साधारणतः एवढा. तर असा गोळा बनला तर समजायचं आपला जामुन हा परफेक्ट होणार आहे. आता 10 मिनिट मी हे रेस्ट करण्यासाठी ठेवत आहे. आपल्याला हा पाक 5 ते 7 मिनिटं ह्याची पाक बनण्यासाठी लागतो टाइम. तर आणखी साधारणतः पाक हा बनलेला नाही. पाक हा साधारणतः 1 तारी बनला पाहिजे, म्हणजे थोडंसं असं चिवट झालं पाहिजे. पण हे आणखीन बनलेला नाही, ह्याला आणखीन थोडा वेळ लागेल. तर हा पाक आपला तयार झालेला आहे. याची 1 तार बनत आहे. मध्यम आचेवर आपण जामुन तळत आहोत. चांगल्याला खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त असे फुगत आहेत, दिसायला छान दिसत आहेत. याला फक्त आणखी लालसर होईपर्यंत तळायचं. याचा आता चांगला खरपूस रंग झालेला आहे. आपण हे आता काढून घेऊ.
हे जास्त नाही, 5 मिनिटं थंड करायचे आणि आपल्या झालेल्या पाकामध्ये टाकायचे. तर मी ते पाकामध्ये हे थोडेसे थंड झालेले जामून मी टाकत आहे. मस्त दिसत आहेत. पाकही खूप छान झालेला आहे आपला. आता मी ह्याला गार्निशिंग करत आहे. तर ही झाले आपले जामून बनवून. तर ही झाले आपले जामून तयार. आय होप की माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.